नमस्कार. आज आपण बनवणार आहोत शेवग्याची सुकी भाजी. भाजी बनवण्यासाठी आपण शेंगा घेतल्या, सोलून घेतल्या. आता ते आपण गरम पाण्यात वाफवायला टाकू. त्यात थोडं मीठ टाकायचं आहे, थोडं तेल टाकायचं. सुके वाटून घेऊ. शेंगदाणे वाटून झाले. आपल्या शेंगा पण आता वाफून झाल्या. आता आपण त्यातलं पाणी काढू. गॅस चालू करू.